या कवडीचे पूजन म्हणजे आमच्या जवळ येण्याचा राजमार्ग. हंस व्हायचं असेल तर तुमच्यात मोती ओळखण्याची नजर आणि क्षमता पाहिजे. त्याचप्रमाणे जर आमचा भक्त व्हायचं असेल तर तुम्हाला कवडी धारण करावी लागेल. एवढी महत्वाची आहे कवडी? हो, ही कवडी तुमची नौका बनते. तुम्हास दुःखाच्या महापुरात बुडू देत नाही. ती संकटाच्या वादळात तुम्हाला भरकटू देत नाही. कवडीच कैवल्याचं कवाड उघडणारी आहे. शिवाय ती मातृदेवतेची प्रतीक आहे. म्हणून ज्या घराच्या देव्हाऱ्यावर कवडी पूजली जाते तिथे भूतबाधा, जारण मारण, अपमृत्यू नाही. ती तुमची सदैव रक्षण करणारी आहे. आम्ही नाही, परंतु कवडी आहे. तरी भिवू नका, कारण आम्ही तिच्यात आहोत.